माझी एका बैठकीला मी हजर होतो. त्या बैठकीमध्ये खरं तर आप्पांच्या बरोबर आणि प्रकाश अण्णांच्या बरोबर चर्चा करायची जबाबदारी पी एन पाटलांच्यावर आणि माझ्यावर त्या ठिकाणी सोपवली होती. त्या चर्चेप्रमाणे पी एन साहेब, मी आणि प्रकाश अण्णा अशी एक बैठक त्या ठिकाणी झालेली आहे. आता परत 17 तारखेला 4 वाजता परत एक मीटिंग आहे. त्याच्या अगोदर पुन्हा एकदा आप्पा, मी आणि पी एन साहेब अशी सुद्धा आणि एक बैठक आमची तिघांची होणार आहे. खरं तर ती बैठक होणार होती सोमवारी, पण चंद्रकांत जाधवांचं आकस्मिक निधन झालं आणि ही सगळी मंडळी त्या ह्याच्यात गेल्यामुळं त्या बैठका थोड्याशा लेट झाल्या. आणि 17 तारखेला प्रामुख्यानं याचा विचार होईल की बाबा मुश्रीफ साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे की जिल्ह्याचं एक प्रमुख आर्थिक केंद्र आहे आणि शेतकरीची एक प्रमुख बँक आहे आणि राजकीय कुठलंही त्या ठिकाणी राजकीय पॅनेल त्या ठिकाणी पक्षाचं किंवा विचारांचं होऊ नये. आणि तो जर खरंच विचार पाळायचा असेल तर त्याला चांगल्या पद्धतीने जर सगळ्यांचा मान सन्मान ठेवण्यात यश आलं, एक चांगलं प्रतिनिधित्व सगळ्यांना देण्यात यश आलं तर तिथंसुद्धा हा प्रयत्न व्हावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे.